नमस्कार, स्वागत आहे तुमचं शुभांगी जोम रेसिपीमध्ये। दिवाळी विशेष रेसिपी बघतो तर आज आपण अगदी भरपूर लेयर सुटलेली आणि तोंडात टाकताच विरघळेल अशी साठ्याची करंजी कशी बनवायची ते बघणार आहोत। अगदी खारीसारखी होती ही करंजी, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया। इकडे मी 1.5 कप मैदा घेतला आहे। आता यामध्ये घालूयात चवीपुरतं मीठ आणि छान मिक्स करून घेऊया। हे व्यवस्थित मिसळून झाल्यानंतर यामध्ये घालूयात 3 चम्मच कडकडीत तुपाचं मोहन आणि हे चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊया। तूप थोडंसं कोमट झाल्यानंतर आपण हे हाताने छान मैद्याला चोळून घ्यायचं आहे। तूप मी छान मैद्याला चोळून घेतलं। आता यामध्ये थोडं पाणी घालून याचा छान असा गोळा मळून घ्यायचा आहे। थोडासा घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा। थोडं पाणी घालून याचा छान गोळा मळून घेऊया। तुम्ही बघू शकता मी याचा छान घट्टसर गोळा मळून घेतलाय आणि एवढा मैदा मळण्यासाठी मला 1/2 कप पाणी लागले। आता यावर झाकण ठेवून आपण हे 15 मिनिटं बाजूला ठेवूयात। तोपर्यंत आपण त्यासाठी लागणारं सारण तयार करूया। त्यासाठी यामध्ये घालूयात 1 चम्मच खसखस। खसखस थोडीशी भाजून झाली की यामध्ये घालूयात 1 कप किसलेलं खोबरं आणि आपल्याला या खोबऱ्याचा कलर चेंज होईपर्यंत खोबरं छान भाजून घ्यायचं आहे। खोबऱ्याचा कलर चेंज झाले की यामध्ये घालूयात थोडेसे काजू बदामाचे तुकडे आणि 1-2 मिनिटं आपण हे भाजून घेऊया। हे सर्व छान भाजून झालं की कढईमध्ये घालूयात 1 चम्मच साजूक तूप। तूप थोडंसं गरम करून घेऊया। तूप थोडंसं गरम झाले की यामध्ये घालूयात 1/2 कप रवा। बारीक रवा घेतलाय। आता हा रवा आपल्याला छान सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे। याचा थोडासा कलर चेंज झाला पाहिजे। आता 5 ते 6 मिनिटं रवा छान भाजून घेतलाय। आता आपण हा काढून घेऊया। आता खोबरं थोडंसं थंड झाले की असं हाताने चुरून घ्यायचं। यामध्ये घालूयात हा भाजून घेतलेला रवा आणि अर्धा कप पिठी साखर घेतली आहे, ती सुद्धा यामध्ये घालून घेऊया। यामध्ये घालूयात वेलची पूड, एक अर्धा चम्मच वेलची पूड घेतली आहे, ती घालून घेतली आहे आणि हे सर्व छान मिक्स करून घेऊया। हे छान मिसळून झालं। इकडे मी 3 चम्मच साजूक तूप घेतलं, ते छान आपल्याला हलकं होईपर्यंत फेटून घ्यायचं। आता यामध्ये घालूयात 2 चम्मच कॉर्नफ्लॉवर आणि हे छान आपल्याला हलकं होईपर्यंत असं मिसळून घ्यायचं आहे। छान फेटून घ्यायचं। तुम्ही बघू शकता हे छान क्रीम सारखं झालंय। आता हा मैदा 15 ते 20 मिनिटं मी छान भिजवून घेतलाय। एकदा थोडासा मळून घेऊया आणि आता आपल्याला याचे एकसारख्या आकाराचे गोळे तयार करून घ्यायचे। पोळीसाठी घेतो त्यापेक्षा थोडासा लहान गोळा मी या ठिकाणी घेतलाय आणि असे 6 गोळे तयार झाले तेवढ्या पिठामध्ये। आता यातला एक गोळा घेऊया आणि आपल्याला याची छान पातळ पोळी लाटून घ्यायची आहे। छान अशी पातळ एकसारखी पोळी लाटून घेऊया। सर्व बाजूला सारखी अशी पोळी लाटून घ्यायची। तुम्ही बघू शकता मी याची छान अशी पातळ पोळी लाटून घेतली आहे। आता ही एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि याच पद्धतीने सर्व पोळ्या आपण लाटून घेऊ। सर्व पोळ्या मी लाटून घेतल्यात। पोळ्या लाटून झाल्यानंतर आता हा साठा याला लावून घेऊया। छान असा साठ्याचा पातळ थर लावून घ्यायचा।
सर्व बाजूला व्यवस्थित असं साठा लावून घ्यायचा। आता या पोळीला साठा लावून झाल्यानंतर यावर आपण दुसरी पोळी घालणार आहोत। आता ही दुसरी पोळी यावर घालून घेऊया आणि छान व्यवस्थित यावर ही पोळी ठेवून घ्यायची। ही पोळी व्यवस्थित ठेवून झाली। यामध्ये अजिबात एअर बबल्स नाही पाहिजे। आता याच पद्धतीने सर्व पोळ्यांना असा साठा लावून घ्यायचा आणि त्यावर दुसरी पोळी ठेवून घ्यायची। आणि सर्व पोळ्या याच पद्धतीने मी यावर ठेवून घेतल्यात। हे पोळ्या लावून झाल्यानंतर छान असं लाटून घ्यायचं, म्हणजे यामध्ये एअर बबल्स राहत नाही। आणि सगळ्यात वरच्या पोळीला सुद्धा आपण हा साठा लावून घेऊया। आता या पोळीला सुद्धा मी साठा लावून घेतला। आता आपल्याला याचा रोल तयार करून घ्यायचा। या पद्धतीने रोल तयार करताना यामध्ये अजिबात एअर बबल्स नसावे। छान असा दाबून आपल्याला याचा रोल तयार करून घ्यायचा आहे। या पद्धतीने आता याचा मी रोल तयार करून घेतला, तुम्ही बघू शकता। आता हे आपल्याला छान असं लांबट करून घ्यायचं आहे। या पद्धतीने छान असा एकसारखा लांबट रोल तयार करून घ्यायचा। याचा मी छान असा लांबट रोल तयार करून घेतला। आता आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे। याच्या साइड्स काढून घ्यायच्या आहे आणि आपल्याला आता याच्या एकसारख्या आकाराच्या लाट्या तयार करून घ्यायच्या। सर्व लाट्या एकसारख्या याव्या यासाठी तुम्ही या पद्धतीने लाट्या तयार करून घेऊ शकता। आता सर्व लाट्या याच पद्धतीने तयार करून घेऊया। आता या लाट्या बनवून घेतल्यात। आता या एका प्लेटमध्ये ठेवून घेऊया आणि यातून एक लाटी घेऊन या पद्धतीने आपल्याला ही दाबून घ्यायची, म्हणजे करंजीला छान लेयर्स सुटतात। आता याची छान अशी पुरी लाटून घेऊया। खूप लहान नाही किंवा खूप मोठी नाही, छान अशी पातळ पुरी लाटून झाल्यानंतर यामध्ये आपल्या आवडीप्रमाणे 1 किंवा 2 चम्मच सारण भरून घ्यायचं। सारण भरून झालं की याला आता साईडला पाण्याचं बोट लावून घ्यायचं। या पद्धतीने पाण्याचं बोट लावून झालं की हे बंद करून घेऊया। या पद्धतीने छान व्यवस्थित बंद करून घ्यायचं, म्हणजे करंजी तेलात टाकल्यावर सुटणार नाही। आता याच पद्धतीने दुसरी करंजी सुद्धा आपण बनवून घेऊया। ही लाटी अशी आडवीच प्रेस करून घ्यायची आणि याची छान अशी पातळ पुरी लाटून घ्यायची। पुरी व्यवस्थित लाटून झाली की यामध्ये सारण भरून घेऊया। आणि साईडला पाण्याचं बोट लावून घ्यायचं
आणि करंजी बंद करून घ्यायची। करंजी व्यवस्थित भरून झाल्यानंतर आता आपण तळून घेऊया। तर तेल आपल्याला मीडियम गरम करून घ्यायचं। पिठाचा गोळा टाकला की तो लगेच वर आला पाहिजे, म्हणजेच तेल मीडियम गरम झालं। आता यामध्ये ह्या करंज्या घालून घेऊया आणि करंजीला लगेच झारा लावायचा नाही। आता यावर थोडं थोडं तेल सोडून घ्यायचं चमच्याने, म्हणजेच करंजीला लेयर्स छान सुटतात। आता एक साईड व्यवस्थित तळून झाली की पलटी करून घ्यायचं आणि दुसऱ्या बाजूला सुद्धा व्यवस्थित तळून घ्यायचं। करंजी तळून झाली, आता काढून घेऊया आणि याच पद्धतीने सर्व करंज्या तळून घेऊया। छान लेयर्स सुटतात या करंजीला। आता ही बॅच सुद्धा तळून झाली, आता ही सुद्धा काढून घेऊया आणि आपली मस्त खारीसारखी खुसखुशीत आणि भरपूर लेयर्सवाली साट्याची करंजी बनवून तयार आहे। तर कशी वाटली तुम्हाला आजची साट्याच्या करंजीची रेसिपी कमेंट करून नक्की कळवा। त्याचबरोबर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल धन्यवाद।